All the best. ते बोलना रेबीन ओढणं कमता बॅनर बांधला बोर्ड Come, everyone. सुगल सर आहे सुगल सर गौतम भाई आणि आमचे हे व्हायला ना ते साइडीन या ना लेडीज त्या साइडीन या तुम्ही बाहेर या ओनली लेडीज महिला मंडळ पाठवून मस्त तुम्ही सुगल जरा या बाहेर स्नेहा पाटील ना फोटो येस सर काका ओ काका मॅडम अशी फाट कर नका बढ़िया रे बढ़िया माइकला मस्त सगळं मस्त सगळं सगळे दडल्यावर येऊन ना तुम्हाला येस सर स्टिकर मध्ये राव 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 स्नेहा की करताय सनी मला का तुम्हाला ना रे बाबा देवेरा ना एक देवेरा सोसायटी जरा पाहूया दत्ता किती वो इधर शर्ट अरे
कधीला डांगर भाजी माझं स्टँड पकडा तुम्ही असं लाईव्ह आहे लाईव्ह आहे ए बाबा स्त्री शक्ती आहे तिथे. मी काढतो हा कुठे कोण कोण आहे ते सगळीकडून काढतो मी. आमचं काय बोलू शकाल आणि ते समोर फुटबॉलाचं हो सर जी घे.